उन्हाळा सुरू झाला की आपल्याला लोणचं खाण्याची इच्छा होते, तेव्हा हे लोणचं तयार करून आपण पटकन खाऊ शकतो। नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बापाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत कैरीचं तिखट गोड लोणचं बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। कैरीचं गोड लोणचं बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो कैरी, 100 ग्रॅम गूळ, 1 चमचा बडीशोप, 2 चमचे मोहरी डाळ, 2 चमचे लोणचं मसाला, चवीनुसार मीठ, 100 ग्रॅम तेल आणि 2 चमचे लाल तिखट। अर्धा किलो घेतलेली कैरी आहे ही आपण स्वच्छ धुवून घेतली। आता तिचे आपण काप करून घेऊ। आता या कैरीचे आपण छोटे छोटे काप करून घेणार आहोत। नेहमीच्या लोणच्यापेक्षा हे कैरीचं गोड लोणचं अतिशय टेस्टी असतं। प्रथम आपण तेल गरम करून घेऊ। तेल गरम होईपर्यंत आपण मिक्सरमध्ये बडीशोपची पूड करून घेऊ। आता ही आपली बडीशोपची पूड तयार आहे। बडीशोपची पूड तयार करून घेतल्यामुळे लोणच्यात त्याचा चांगल्या प्रकारे वास येतो। आता हे आपले तेल गरम झालेले आहे। आता ते आपण थंड करण्यास ठेवू। तेल गार होईपर्यंत आपण आता लोणच्याचा सगळा मसाला एकत्र तयार करून घेणार आहोत। अगोदर मोहरीची डाळ टाकणार आहोत, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर हा लोणच्याचा मसाला, चवीनुसार मीठ, थोडी हिंग पावडर, त्यामुळे चांगला लोणच्याला चांगला सेंट येतो, बडीशोप पावडर। हे आपण सगळे मिक्सर एकत्र करून घेणार आहोत। हे मिश्रण आपण सगळे एकत्र करून घेणार आहोत। हे मिश्रण सगळे एकत्र केल्यामुळे आपल्या लोणच्याला वेगळी टेस्ट येणार आहे। आता यात आपण हे गुळाचा केलेला ते मिक्स करू। यामध्ये गूळ टाकल्यामुळे आपल्या ह्या कैरीच्या लोणच्याला सुंदर आणि गोड टेस्ट येणार आहे। आता हे गार झालेले तेल आपण ह्या मिश्रणामध्ये एकत्र करणार आहोत। हे मिश्रण आता चांगल्या प्रकारे हलवून घेऊ। मार्केटमध्ये अनेक कंपन्यांची रेडीमेड लोणची मिळतात, परंतु घरी केलेल्या लोणच्याची चव त्यांच्याबरोबर कंपॅरिझन करू शकत नाही। कैऱ्याचं सीझन येतात लगेचच इन्स्टंट लोणचं खाण्यासाठी ही रेसिपी फारच उपयोगात पडते। आपल्या लोणच्याचा मसाला आता तयार आहे। यामध्ये आपण आता थोड्या थोड्या कैऱ्या मिक्स करणार आहोत। एकाच वेळी सगळ्या कैऱ्या न टाकता आपण यामध्ये थोड्या थोड्या कैऱ्या मिक्स करणार आहोत, म्हणजे त्याचा सर्व मसाला त्या कैऱ्यांना लागतो। आता या उरलेल्या कैऱ्या आपण यात टाकून परत मिक्स करणार आहोत। आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत। लोणचं म्हटलं की लहान मोठ्यांच्या तोंडाला पाणी सुटते आणि ही रेसिपी बघून आपल्यासुद्धा तोंडाला पाणी सुटले असेल यात शंका नाही। आपलं हे मिश्रण सर्व मिक्स करून झालेलं आहे। त्यामध्ये आपण आता ही थोडी हळद टाकणार आहोत। गूळ टाकल्यामुळे या लोणच्याला आता हे पाणी सुटले आहे, म्हणजे हे लोणचं आपलं पूर्णपणे तयार आहे आणि ते खाण्यास उपयोगी आहे। आपण पाहू शकता आपलं हे कैरीचं तिखट गोड लोणचं पूर्णपणे तयार झालेलं आहे। उन्हाळा सुरू झाला की आपल्याला लोणचं खाण्याची इच्छा होते, तेव्हा हे लोणचं तयार करून आपण पटकन खाऊ शकतो। आम्हाला विश्वास आहे कैरीचं तिखट गोड लोणचं बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल। तर शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।